पेंडूर गावचा मांड 3 वर्षांनी होतो। आम्ही कुडाळ केळबेवाडीतून आलो आहे। सणाबादी ज्या 3 वर्षांनी होतो त्या 3 वर्षांनी आम्ही इथे नवसाला पावणारा मांड आहे, त्या मांडाला आम्ही कायम येतो। देवीचा मांड आहे। माझं नाव आरती अविनाश शाणे। आता मी इथे आमचं देव श्री वेताळ इथे आहे मी, आणि आमच्या इथे वेताळची मी इथेच माझा जन्म झाला पेंडूर गावात। माझं सासर आहे जाणवलेला, पण मी इथे जन्मापासून इथे दरवर्षी जन्म झाल्यापासून इथे पेंडूरमध्ये आहे। दरवर्षी आम्ही मांडायला येतो, आणि आमच्या देवाची प्रचिती अशी आहे की जिथे जिथे लोकांना समजतं तिथून लोक येतात। आता तर या प्रसार मीडिया माध्यमातून बाहेरगावावरून पण लोक आलेली आहेत, आणि सगळ्यांना देवाची प्रचिती आलेली आहे। ज्योती पेंडुरकर, मी सचिन पेंडुरकर। आम्ही दोघं देवीच्या मांडासाठी सातेरी मंदिर वेताळ मंदिर इथे पेंडूरला आलेलो आहोत। छान वाटतंय, आणि जेव्हा पण मांड असतात तेव्हा आम्ही येतोच, कारण की आमचं कुलदैवत आहे। जेव्हा जेव्हा मांड असतो त्यावेळी आम्ही इथे आवर्जून येतो आमच्या मूळ गावी। आमचं गाव वळस बुद्रुक, पण आमचं मूळ गाव पेंडूर आहे। इथे आल्यावर एक सुख शांती समाधान भेटतं, आपल्या कुलदेवतेला भेटल्याचा आनंद मनामध्ये निर्माण होतो, आणि एक छान वाटतं आपल्या गावी मूळ गावी आल्यावर। आणि खरंच सगळ्या ज्यांना पण कोणाला वाटेल ना त्यांनी खरंच यावं इथे। खरंच खूप मस्त वाटतं, भक्तिमय वातावरण आहे आणि खूप छान वाटतं। या ठिकाणी आम्ही गेले बरेच वर्ष मांडाचा उत्सव असतो, त्रिवार्षिक मांडाचा उत्सव असतो, या कार्यक्रमाला आम्ही आवर्जून येतो। या ठिकाणी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी नतमस्तक होतो। तर या ठिकाणी आम्ही येऊन सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थ भाविक आहेत यांना सुखी समृद्धी ठेवून सिंधुदुर्ग जिल्हा सुखी समृद्ध होण्यासाठी देवाकडे प्रार्थना केलेली आहे, आणि भरभराटी हो या जिल्ह्याची अशी प्रार्थना या ठिकाणी येऊन केलेली आहे। मुंबई दहिसरहून आलो। इथे माझ्या मिसेसचं सासूरवाडी हे माहेर आहे पेंडुरात, आणि त्यामुळे आम्ही आलेलो इथे। पेंडूर मध्ये तिचं माहेर आहे म्हणून आलो। ते नेहमी येतो, मी 3 वर्षांनी येतो। देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, फार पूर्वीपासून आम्ही ऐकलेलं आहे आमच्या सासू सासऱ्यांपासून चांगला हे आहे। आणि त्याची ही सातेरी देवी ही बहीण आहे, तिला तो या दिवसात आणतो इथे, असं हे आहे, आख्यायिक आहे। नमस्कार। आज या पेंडूर गावी या मांड उत्सवासाठी येण्याचं महत् भाग्य मला प्राप्त झालं। मी प्रत्येक मांड उत्सवाला येतो। या ठिकाणी आल्यानंतर एक आध्यात्मिक सुख काय असतं, धार्मिक सुख काय असतं, वैचारिक सुख काय असतं, आनंद काय असतो, आणि आनंदामध्ये आपण कसं परमानंद साधायचा असतो याचं ऐश्वर्य या ठिकाणी आल्यानंतर प्राप्त होतं। परमेश्वराची खूप मोठे आभार आहेत की या ठिकाणी येण्याची मला संधी मिळाली। येथील सगळं हे बघितल्यानंतर आपण जनसेवा करायला पाहिजे, परोपकार करायला पाहिजे, आणि लोकांची सेवा करत राहायला पाहिजे, याचं मला या ठिकाणी धन प्राप्त होतं। आणि हेच धन घेऊन यापुढेही अशीच लोकांची सेवा करण्यासाठी मी प्राप्त आहे, हे या ठिकाणी मी नमूद करतो। धन्यवाद। मी डॉक्टर वजराटकर, सर्जन, कुडाळ आणि सावंतवाडी। मी मोहिनी वजराटकर। मांड या पेंडूरच्या देवीसाठी आम्ही गेले काही वर्ष येतोय। माझे मामा इथे असल्यामुळे आम्ही त्या मामांच्या घरी येत होतो, पण तिथून आम्हाला इथला मांडाचा उत्सवाबद्दल अनुभूतीबद्दल बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांकडून ऐकण्यात आलं, म्हणून आम्ही नेहमी तो मांड बघायला येत असतो। तिथे कुठेतरी धार्मिक आणि आध्यात्मिक देवीचा वास असावा असं इथे अनुभवाला येतं, म्हणून आम्ही इथे येतो, आणि खूप छान वाटतंय। आणि हा उत्सव गावकरी लोक एकसंघपणे करतात ते बघून अजून आनंद होतो, आणि त्याच तेवढ्यासाठी आम्ही इथे येत असतो। धन्यवाद। नमस्कार, माझं नाव संजय नाईक। मी या पेंडूर गावचा रहिवासी आहे, आणि कोकणशाही न्यूजच्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी ही जी त्रिवार्षिक जत्रोत्सव सुरू आहे तर एक चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी देण्याचं काम कोकणशाही न्यूज चॅनेलने केलेलं आहे। त्याबद्दल या पेंडूर गावचा रहिवासी म्हणून मी कोकणशाही न्यूज चॅनेलचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो। हा त्रैवार्षिक देवीचा मांड दर 3 वर्षांनी या ठिकाणी संपन्न होतो, पण सद्यस्थितीमध्ये कोरोनाचा कालावधी असल्यामुळे मधले काही गॅप पडलेला होता,
पण आता हा जो 14 दिवस चालणारा त्रैवार्षिक मांड आहे हा प्रचंड उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि यासाठी या देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी तन मन धन अर्पून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि भाविकांना चांगल्या पद्धतीने सुविधा कशी देता येईल यासाठी त्यांची अहोरात्र मेहनत या ठिकाणी घेण्यात आलेली आहे। त्यामुळे इथे येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास न होता या देवाचं दर्शन घेऊन त्याचे आशीर्वाद त्यांना घेता येत आहेत आणि खरोखरच या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून लोकांची घरोघरी एक चांगली सुविधा या त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याबद्दल या देवस्थान ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्व जे ग्रामस्थ आहेत जे अहोरात्र या 2 महिन्यामध्ये हा जत्रोत्सव चांगल्या पद्धतीने होण्यासाठी झटतायत हे खरोखरच ही बाब कौतुकास्पद अशी आहे आणि या 14 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येत असतात आणि या देवाचं दर्शन घेत असतात, त्याचे आशीर्वाद घेत असतात आणि खरोखरच धन्यता वाटते की या पेंडूर गावामध्ये हा त्रैवार्षिक आपला मांड संपन्न होत आहे आणि या ठिकाणी मनपूर्वक सर्वांचे आभार। कोकणशाही न्यूज चॅनेलने जी प्रसिद्धी दिली त्यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि थांबतो। धन्यवाद। नमस्कार, मी भावेश पालो, राहणार बेळवज। आज पेंडूर या ठिकाणी वेताळ मंदिरामध्ये मांडासाठी मी आलेलो आहे। खरोखरच या ठिकाणचं भक्तिमय वातावरण बघून मला खूप समाधान वाटले। या ठिकाणी आजचा जो भक्तिमय वातावरणाचा महासागर आम्हाला या ठिकाणी भाविकांच्या वतीने दिसत आहे तो खरोखरच एक अद्भुत असा सोहळा आहे। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा एक पेंडूर गावचा मांड 14 दिवसाचा असतो आणि या ठिकाणी येणारे सर्व भाविक भक्तगण आई सातेरीचे आणि वेताळाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतात। तर सर्वांचे या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा स्वागत केलेले आहोत। त्याचप्रमाणे मी सुद्धा आता त्यांचं स्वागत करत आहोत कारण आजचा हा भव्य दिव्य कार्यक्रम आणि आज त्यात करून लक्षदीप सोहळा आहे अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे। अगदी आम्हाला समाधान वाटलं। देवीचं दर्शन झालेलं आहे, वेताळ देवाचं दर्शन झालेलं आहे। धन्यवाद। गोपाळ शांताराम तावडे, राहणार कोटले। देवीचं दर्शन घेऊन खूप चांगलं हे आलं आणि उत्सव भरपूर चांगले हे आहे इथे। नमस्कार, मी जगदीश चव्हाण, तळगाव माझं गाव आहे। इथून जवळपास एक 8 किलोमीटरच्या अंतरावर आणि गेली बरीच वर्ष आम्ही ऐकतोय हे पेंडूरचा जो मांड भरतोय आणि मांडाचे हे देवस्थान एक वर्ष आपण बघतोय तर याच्यात एक असं उत्साह निर्माण होतोय लोकांमध्ये आणि लोकांची गर्दी पण वाढत चालली आहे आणि खूप बरं वाटलं। या वर्षी पण खूप मोठ्या संख्येने भाविक इथे आता हे 14 दिवस हा मांडाचा कार्यक्रम चालतो। एक आनंदाचं वातावरण आपल्या सर्वांच्या मनामध्ये भाविकांच्या मनामध्ये दिसतंय आणि खूप बरं वाटलं। या मी ग्रामस्थांना पण या पेंडूरच्या शुभेच्छा देईन आणि त्यांचं अभिनंदन करेल की एवढ्या मोठ्या या म्हणजे उत्सवाचं जे नियोजन करतायत आणि हे नियोजन करणं हे कोणाच्याही याचं काम नाहीये, परंतु माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं आणि माझ्या गावाकडनं मी या ग्रामस्थांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि असाच कार्यक्रम हा वर्षानुवर्ष चालत राहो हीच वेताळाजवळ प्रार्थना। नमस्कार, मी विजय सावंत, कुडाळवरून या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि खूप वर्षाची माझी इच्छा होती की या पवित्र स्थळावर आपण यावं। माझ्या मामीचा हा गाव होता, मामीच्या माहेरचं गाव असल्यामुळे या ठिकाणी मामीने म्हटलं की बाबा असा असा मांड उत्सव आहे तर खरं आपण प्रत्यक्ष जाऊन हा कार्यक्रम आपण आणि देवीचा उत्सव प्रत्यक्ष पाहावा आणि देवीचा आशीर्वाद घ्यावा या हेतूने या ठिकाणी आलो। परंतु या ठिकाणचा संपूर्ण परिसर आणि इथला आयोजकांचं सगळं व्यवस्थापन, इथला प्रत्येक गोष्टीमध्ये असणारा त्यांचा जो त्यांनी ठेवलेला सगळा इथलं पावित्र्य जे आहे ते अतिशय मनाला आनंद देणार आहे। निश्चितच या ठिकाणी देवतत्व आहे आणि आम्हाला देवीचे आशीर्वाद या ठिकाणी लाभलेले आहेत। या ठिकाणी देव वेताळाचं दर्शन सुद्धा आम्ही घेतलेलं आहे आणि इथलं सर्व प्रसन्न वातावरण पाहून मनाला खूप समाधान वाटलेलं आहे। मी वेदिका विजय सावंत, मी इथे पेंडूरमध्ये पहिलीच आली आहे। मी कुडाळमध्ये राहून सुद्धा इथे कधीच आले नव्हते, पण मला इथे आल्यावर खूप छान वाटतंय आणि इथे वेताळ आणि सातेरी जे मंदिर आहे ते खूप इथे आल्यावर समाधान वाटतंय, असं कुठेच झालं नव्हतं, समाधान वाटलं नव्हतं। नमस्कार, मी राधाकृष्ण श्रीधर परब पेंडोली। हे माझी मिसेस आणि माझ्या बायकोच्या माहेरचं हे देवस्थान आहे सातेरी वेताळ। हे या ठिकाणी त्रैवार्षिक देवीचा मांड उत्सव होतो आणि भक्तिपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होत असतो।
आणि मोठ्या प्रमाणात दरवर्षी वाढता प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो सर्व भाविकांना. मी सर्व वेताळच्या साथींची प्रार्थना करतो की सर्व भाविकांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो ही या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.